नमस्कार फ्रेंड्स, परत एकदा आपल्या हेल्दी टिप्स मराठी चॅनलमध्ये। तर जास्त प्रमाणात मीठ सेवन केल्याने आपल्या आरोग्याचे मोठे नुकसान होते, तसेच मिठाचे अधिक सेवन केल्याने आजारांना निमंत्रण मिळते। तर एका दिवसात किती मिठाचे सेवन ठरेल फायदेशीर ते आपण ह्या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत। आहारात मीठ जास्त प्रमाणात सेवन करणे नेहमीच धोकादायक ठरते। असं म्हणतात की जर अन्नातील मीठ आपल्या चवीनुसार नसेल तर आपल्याला ते पदार्थ आवडत नाही। तथापि बरेच लोक एरवीसुद्धा जास्त मीठ सेवन करणे पसंत करतात, परंतु ही सवय आपल्या शरीरासाठी कोणत्याही प्रकारे लाभदायी ठरत नाही। जास्त प्रमाणात मीठ सेवन केल्याने आपल्या आरोग्याचे मोठे नुकसान होते, तसेच मिठाचे अधिक सेवन केल्याने आजारांना निमंत्रण मिळते। याचे फायदे तर नाहीच, मात्र अनेक तोटे आहेत। आज आम्ही तुम्हाला अधिक मीठ खाण्याने काय समस्या उद्भवतात त्याबद्दल सांगणार आहोत। यासह दिवसभरात आपण किती मीठ खावे जेणेकरून आपले आरोग्य व्यवस्थित राहील आणि तब्येत देखील सुदृढ राहील हेही जाणून घेऊया। एका दिवसात किती मीठ सेवन करावे? तज्ज्ञ म्हणतात की जर आपल्याला निरोगी राहायचे असेल तर आपण एका दिवसात केवळ 2300 मिलीग्राम इतकं मीठ खावं, यामुळे आपले आरोग्य व्यवस्थित राहील। जर आपण अन्नातील मिठाच्या प्रमाणावर लक्ष दिले नाही तर ते वारंवार रक्तदाबसारख्या गंभीर आजारास कारणीभूत ठरू शकते। इतकेच नव्हे तर जास्त प्रमाणात मीठ खाल्ल्याने हृदयाशी संबंधित अनेक आजार उद्भवतात। हृदयावर मिठाचा परिणाम। जेव्हा आपण रक्तदाब किंवा हृदयरोगाबद्दल विचार करतो तेव्हा त्याची सुरुवात आहारातील मिठापासून होते। या समस्या टाळण्यासाठी बरेच लोक कमी सोडियम असलेला आहार घेतात। तथापि खाण्यातील सोडियम कमी केल्याने हृदयाला कोणताही धोका नाही हा समज पूर्णपणे चुकीचा आहे। सोडियमचं सेवन कमी केल्याने देखील काही लोकांना रक्तदाबाची समस्या होऊ शकते, परंतु काही लोकांमध्ये सोडियमच्या कमतरतेमुळे रक्तदाब वाढल्याचे आढळले आहे। कमी सोडियममुळे हृदय गती आणि हृदयावरील दाब देखील वाढतो। अमेरिकन हार्ट असोसिएशनच्या म्हणण्यानुसार एखाद्या व्यक्तीने एका दिवसात 1.5 ग्रॅमपेक्षा कमी मीठ खाऊ नये, अन्यथा हृदयविकाराचा धोका वाढण्याची शक्यता असते। त्याचवेळी 50 वर्षापेक्षा जास्त वयाच्या आणि मधुमेहाच्या रुग्णांनी दररोज 1.5 ग्रॅमपेक्षा जास्त मीठ खाऊ नये। सोडियम हे एक आवश्यक पोषक तत्व आहे आणि बऱ्याच अभ्यासांमधून असे दिसून आले आहे की बहुतेक लोकांनी हृदय निरोगी आणि शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी दररोज 3 ते 6 ग्रॅम दरम्यान सेवन केलं पाहिजे। बहुतेक लोक या प्रमाणातच सोडियम घेतात। मिठामुळे उद्भवणाऱ्या इतर समस्या। यामुळे डिहायड्रेशनची समस्या देखील उद्भवू शकते। वास्तविक मिठातील सोडियम उच्च रक्तदाब वाढवतो, यामुळे हृदयविकाराचा धोका वाढतो। याशिवाय जास्त प्रमाणात मीठ सेवन केल्याने आपल्या मूत्रपिंडातही दगडांचा अर्थात किडनी स्टोनचा त्रास देखील होऊ शकतो। तसेच मिठाचे अधिक सेवन लठ्ठपणाच्या समस्येला सुद्धा आमंत्रण देते। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुम्हाला कॉमन क्वेश्चन्स पडले असतील तर कमेंट सेक्शनमध्ये विचारा। आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू। चला तर मग फ्रेंड्स, लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि मागील व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओज वर क्लिक करा।